ताजा बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। नराधम बापाने स्वतःच्या 5 वर्षाच्या मुलाला नदीत फेकले, इचलकरंजी शहरातील धक्कादायक घटना। इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदीच्या पाणीपात्रामध्ये एका नराधम बापाने स्वतःच्या 5 वर्षाच्या मुलाच्या आजाराच्या खर्चाला कंटाळून क्रूरपणे मुलाला फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी रात्री उघडकीस आला। या घटनेतील नराधम बापाचे नाव सिकंदर हुसेन मुल्ला आहे। या घटनेची नोंद गुरुवारी रात्री उशिरा शिवाजीनगर पोलिसात झाली आहे। सदर 5 वर्षाच्या मुलाचा पोलीस शोध घेत आहेत। कबनूर येथील सिकंदर मुल्ला हे आपल्या कुटुंबासमवेत राहतात। त्यांना 5 वर्षाचा आफान नावाचा मुलगा आहे। लहानपणापासूनच तो गंभीर आजाराने त्रस्त होता, त्यामुळे त्याचे वडील सिकंदर हे सततच्या खर्चाने त्रस्त झाले होते। या खर्चाला कंटाळून सिकंदर मुल्ला यांनी 2 महिन्यापूर्वीच घर सोडून पलायन केलं होतं, त्यामुळे त्यांच्या पत्नी आणि मेहुण्याने त्यांचा शोध घेतला, त्यामुळे मुलाला सोडून न जाण्याचा दम दिला। मुलाच्या आजारपणामुळे मुंबईला होणाऱ्या वारंवार फेऱ्या आणि खर्च यामुळे कंटाळलेल्या सिकंदर मुल्ला यांनी गुरुवारी रात्री मुलगा आफान याला सायकलवरून आणून पंचगंगा नदीत मोठ्या पुलावरून थेट फेकून दिलं। त्यानंतर घरी येऊन नातेवाईकांना मी मुलगा आफान याला पंचगंगा नदीमध्ये फेकून दिल्याचं सांगितलं, मात्र यावर कोणाचा विश्वास बसला नाही। मुलगा बेपत्ता असल्याची खात्री पटल्याने नातेवाईकांनी लागलीच शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली। त्यानंतर सिकंदर मुल्ला यांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी पंचगंगा नदीत मुलाचा शोध सुरू केला। इचलकंजी नगरपालिका आपत्ती व्यवस्थापनाकडून यांत्रिक बोटीच्या सहाय्याने पंचगंगा नदीपात्रामध्ये सदर मुलाचा मृतदेह शोधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं। यामध्ये नगरपालिकेचे संजय कांबळे यांचं पथक तसेच शिवाजीनगर गावभाग आणि कुरुंदवाड शिरोळ पोलीस ठाण्याचे संयुक्तपणे शोध मोहीम हाती घेतली। घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी पाहणी केली। गेल्या महिन्याभरात जिल्ह्यात अशा प्रकारची ही चौथी घटना घडल्याने संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे। काल रात्री जी घटना घडली, एका बापाने मुलाला नदीत फेकलं, तो आमचा भाचा असून आमच्या बहिणीचा मुलगा होता। त्या बापाचं त्याला असं म्हणत की मला औषधाचा खर्च फेलत नाही म्हणून मी त्याला नदीत फेकलं, तर हे कृत्य लय वाईट घडलेलं आहे। आणि 2 महिने झाले त्यांच्या नवरा बायकोच्यात वांदं चालू होतं, तो रात्री नशेच्या ज्यात त्याला खाली नदीत फेकलेलं आहे। त्यामुळं आमची इच्छा आहे की त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी। आमच्या मुलाच्या कुटुंबाकडं फार महत्त्वाचं हे आहे, विनंती आहे। कुठल्या नदीत फेकलं आहे? पंचगंगा नदीत त्याला फेकलेलं आहे। कधी? काल रात्री झालेलं आहे। तुमची मागणी काय पुढं? त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आमच्या कुटुंबाची सर्वांची विनंती आहे। महानकरी न्यूजसाठी इचलकरंजीहून निखिल भिसे।